पूर्ण माहिती मिळतो तुमचा तो बसलाय ना तिथं त्याच्याकडून माहिती का घेतली ना तुम्ही तुम्ही आता डेप्युटी सेवनला फोन करा नाही तर कोणाला फोन करा त्याच्यावर काय कारवाई झाली ते आम्हाला सांगा करा फोन पुसार ग्रामपंचायत कोणाकडे दिले पाटील तुम्हाला माहिती नाही का कोणाकडे आहे कोणाकडे नाही ते विचारा बरं या कर्मचाऱ्यांना विचारा काम सुरू केलं त्याला विचारा बरं ते माहित असेल की कोणाकडे दिले आज लेटेस्ट आहे आत्ता करा राठोडला फोन करा आहे का विचारा प्रकाश पाटील कुठे आहे तुमचा ग्रामसेवक कुठे आहे राठोड आपण गेलो तेव्हा त्याला बदली केलं ना हा आम्हाला तो त्यांनी चार्ज घेतलाय कमी बरं बोलायचं आमचा तुम्ही तुम्ही तिकडं ते जाऊ शेण खातील तिकडं ना तुम्ही आम्हाला समोर येत होता ग्रामपंचायत आम्हाला त्याच्यात इंटरेस्ट नाही त्याला 10 पंचायती द्या त्याला 10 पंचायती द्या पण तुम्ही पाठवलेलं पत्र 26 नोव्हेंबर 2022 ला पाठवलेल्या पत्रावर कारवाई काय झाली तो सेवेत अजून कसा आहे ते आम्हाला सांगा आम्हाला त्याला 10 पंचायती द्या त्याच्यावर निवारण झालं तर आम्हाला त्याची घेणं देणं नाही आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना पाठवले कधी पाठवले तुम्ही पत्र कारवाई काय केली ते विचारा हा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत पुढच्या एकाही विषयावर चर्चा होणार नाही पत्र बघण्यात आम्हाला काही इंटरेस्ट नाही तो सेवेत अजून काय आहे आम्हाला ते सांगा तो जिल्ह्याचा निर्णय आहे तो आम्हाला माहिती नाही आम्ही जिल्ह्यापर्यंत देणार तुम्ही पत्र पाठवलंय ना आम्ही पाठवलंय का आम्ही पत्र त्याच्यावर निलंबनाची कारवाई होईल पत्र कोणी पाठवलं त्याला फॉलो केल्याचं काम करायचं आमचं अजून आपण पत्र पाठवतो आम्हाला त्याची पत्राची घेणं नाही सेवेत अजून काय ते आम्हाला सांगा त्याला सेवेतून पडतर केलं त्याला निलंबन केलं ना तसं पत्र आम्हाला दाखवा त्याला आम्ही मान्य करू त्याचं आम्ही नाही करणार 6 महिन्यात काय केलं 6 महिने काय केलं मग तुम्ही 6 महिने काय केलं किती पत्र व्यवहार केले फॉलोअप किती घेतला सिंगल तुम्हाला मेहरबानी तुमची त्यांच्यावर आहे ना मेहरबानी कोणाची तो तो सेवेत अजून कसा आहे ना हे त्याने लोकांना व्यतीत धरायचं कोरोनाच्या कालावधीमध्ये त्याने मोबाईल स्विच ऑफ करायचा मी स्वतःच्या गोष्टीचा फॉलो घेतला मारले काय केलं तुम्ही मग सांगा बरं म्हणूनच आता या आपल्याला समाधान अहो तुमच्या बरोबर ना मला आता मला वाईट झाला कळलं का तुम्ही मी काय केलं तुम्ही आमच्या बरोबर इथे चर्चा करायला आता हे आराम करे साहेब पाठ वाटेल करता तुम्ही चोऱ्या करणाऱ्या लोकांची चोरा करणाऱ्या लोकांची पाठ राखण करता तुम्ही काय तुम्हाला किती टक्केवारी दिली जाते याने 100% हप्ते येत असतील हप्ते दिले जातात तुम्हाला हप्ते खोर झाले आपल्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील आदेश आपल्यावर गुन्हे दाखल झाले आपण लोकांचा प्रश्न घेऊन आलो म्हणून गुन्हे 1000 गुन्हे दाखल करा आमच्यावर पण तुम्हाला नाही सोडणार आम्ही पण त्यांच्यावर झाल्याशिवाय बाकीच्या महिलांना आवाज येत नसेल त्यांनी पुढे या जरा पुढे या मला वाटतं तुम्ही माईक व्यवस्थित पकडा माईक बसा बोरी मारलेला आहे मी विषय क्लिअर करतो की एखाद्या मीटिंग मध्ये एखादी कमिटी निवड करत असताना ती सर्वानुमते करावी लागते सर्वानुमते जर होत नसेल तर तिला बहुमत घेऊन करावी लागते एवढं बरोबर आहे 5व्या अनुसूचीप्रमाणे ग्रामसभेला विशेष अधिकार यावेत आणि 1924 डिसेंबर 1996 पेसा कायद्याअंतर्गत कमिटी निवडून त्या कमिटीने 2 सिग्नेचर पंसद निवडावे ते 2 सही करणारे लोक निवडल्यानंतर तुम्हाला बहुमताने किंवा सर्वानुमतीने कमिटी निवडणं गरजेचं होतं ग्रामसभा घेऊन तुम्ही असं कुठल्याही प्रकारे केलेलं नाहीये तुम्हाला कमिटी निवडायचे अधिकार नसताना तुम्ही कमिटी निवडली त्या कमिटीच्या नावाने तुम्ही बोरिंग मारली त्या बोरिंगचे पैसे तुम्ही काढले इथपर्यंत बरोबर आहे
ती बोरिंग पंचायतीच्या कुठल्याही सदस्याने ग्राम पंचायतीने मारलेली नसून त्रयस्थ एका माणसाने त्या लोकांचे तहान भागावी म्हणून ती बोरिंग मारून दिली. आपल्याला आयता कोणी हातात मिळाल्यावर गमती बसेल आयता कोणी हातात मिळाल्यावर ग्रामसभेमध्ये किंवा त्या पेसा गावाची कमिटी निवड करत असताना लोकांना हा विषय माहीत होईल. मासिक मीटिंग मध्ये त्या दोन लोकांच्या सह्या घेतल्या त्यावेळेस सदस्यांना हा विषय माहीत झाला की कुठेतरी पेसारी कमिटी निवडायला तो डबा इकडे आणा कुठेतरी पेसारी कमिटी निवडायला लागली. सदस्यांनी विचारणा केल्यानंतर त्याला उत्तर दिली गेली. शिवाय आम्ही लोकांच्या वतीने शिष्टमंडळाला गेल्यानंतर आम्हाला स्पष्ट सांगितलं गेलं की पेसाची कमिटी निवडण्याचा अधिकार मासिक मीटिंगला आहे. मॅडम बरोबर आहे, तुमच्या तोंडून आलेले शब्द आहेत, मी माझ्याकडून काही नाही सांगत. मग जर पेसा कमिटी निवडण्याचा अधिकार जर मासिक मीटिंगला नसेल आणि ती निवडून त्या कमिटीच्या खात्यावर 1,25,000 रुपये ट्रान्झॅक्शन होत असेल तर बेकायदेशीर निवडलेल्या कमिटीला कुठलाही कायदेशीर अधिकार नाही आणि 1,25,000 रुपये जे काढले. पंत समिती आग विद्वान.